राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या 11व्या शाखेचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक 7 मे 2023 रोजी तळेरे तालुका कणकवली येथे राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक शाखा राजापूरचे अध्यक्ष माननीय श्री हनीफ काझी यांच्या अध्यक्षतेखाली होतोय। या कार्यक्रमाचं उद्घाटन कासारडे गावच्या सरपंच सौ निशा विद्याधर नकाशे यांच्या शुभ हस्ते होणार आहे, तर एटीएम सेवेचा शुभारंभ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध उद्योजिका पद्मजा जमदाडे यांच्या शुभ हस्ते होणार आहे। यावेळी राजापूर अर्बन बँकेचे माजी चेअरमन रवींद्रनाथ ठाकूर देसाई, तळेरे सरपंच हनुमंत तळेकर, जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे माजी सदस्य रवींद्र जठार, व्यापारी संघटना तळेरेचे अध्यक्ष स्वप्नील कल्याणकर, राजापूर येथील प्रथितयश उद्योजक अशफाक हाजू, कासर्डेचे माजी सरपंच संतोष पारकर, पंचायत समिती कणकवलीचे माजी सभापती दिलीप तळेकर, तळेरे येथील उद्योजक मनोज महाडिक आदी मान्यवर उपस्थित असणार आहेत। तसंच या शुभप्रसंगी सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आले, तेव्हा सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं करण्यात आलंय। स्थळ जमदाडे कंपाऊंड, तळेरे एसटी स्टँड समोर, तळेरे। शाखेचा पत्ता जमदाडे कॉम्प्लेक्स, पहिला मजला, तळेरे एसटी स्टँड समोर, तळेरे। प्रथमतः राजापूर अर्बन बँकेच्या या 11वी शाखा आणि सिंधुदुर्गातील 4थी शाखा म्हणजे तळेरे येथे आपण सुरू करीत आहोत, त्याचा विशेष आनंद होत आहे। माझं प्रास्ताविकांना काही जे सत्कार आहेत ते सत्कार आपण बँकेमध्येही करणार आहोत। जे वैभववाडी आणि तळेऱ्यातील जे सन्माननीय ग्राहक आहेत यांचेही सत्कार आपण तिथे वेळेअभावी आपल्याला करता येत नाही, तर ते आपण तिथे नंतर करणार आहोत। या 1921 सालापासून 102 वर्षाची ही बँक संपूर्ण महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्रातील राजापूर अर्बन बँक या तळ कोकणातील एकमेव बँक अशी आहे की पूर्ण तंत्रज्ञानाने आपल्या सेवेत या तळेरे शाखेमध्ये ही हजर झालेली आहे।
बँकेने आत्तापर्यंत 657 कोटीचा व्यवसाय या 10 खाते मिळून केलेला आहे. हा व्यवसाय करताना $156 कोटी गुंतवणूक केलेली आहे. 407 कोटीचं डिपॉझिट गोळा केलेला आहे. 250 कोटी या बँकेने कर्ज व्यवहार केलेला आहे. हे सगळं करत असताना जो गळीचा मुद्दा असतो तो NPA थकबाकी. तर आज प्रत्येकाला NPA ही संकल्पना माहीत झालेली आहे. त्याच्यामध्ये जो ग्रॉस NPA आहे, हा ग्रॉस NPA या बँकेने सतत मागील काही वर्ष 2%च्या आतमध्ये 1.21 एवढा ठेवलेला आहे. तर नेट NPA सतत 12 वर्ष आपण 0% राखण्यात हे यश मिळवलेलं आहे. हे करत असताना बँकेने ढोबळ नफा 5 कोटीपर्यंत यावर्षी मिळवलेला आहे. आणि सर्व तरतुदी केल्यानंतर या बँकेने 2.5 कोटी हा निव्वळ नफा हा ठेवलेला आहे. गेली अनेक वर्ष सभासदांना ही बँक 10% एवढा लाभांश देत आहे. राजापूर अर्बन बँक ही खाजगी बँक किंवा सरकारी बँक यांच्याप्रमाणे व्यवहार करताना पूर्णपणे तंत्रज्ञानावर आधारित आपण हे केलेले आहे. आज जर बँकेकडे बघितलं तर RTGS, NST, मोबाईल बँकिंग, टॅब बँकिंग, त्यानंतर नुकतेच आपण UPI QR कोड यासारख्या ज्या नवीन संकल्पना, नवीन सेवा ज्या आलेल्या आहेत, या सर्व सेवायुक्त ही बँक आपली सेवा देत आहे. आणि हे करत असताना जर आपण बघितलं तर इतर बँका याच्यावर मला वाटतं जवळजवळ 1000 रुपयापर्यंत या सेवा मूल्य आकारत असते. राजापूर अर्बन बँक अशी एकमेव त्या महाराष्ट्रातील बँक आहे, ही सर्व सेवा ही विनामूल्य देत आहे. कुठल्याही आधुनिक सेवेचा उपयोग घेताना राजापूर अर्बन बँकेमध्ये कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही. ही विशेष त्याची बाब आहे. ही बँक या सेवा देत असताना इथे थांबत नाही आहे. नवीन संकल्पना जर आपण वाचत असू बँकिंग सेक्टरमध्ये आपण जर अभ्यास असेल तर फेस स्कॅन, व्हॉइस स्कॅन, त्याच्यानंतर डिजिटल मनी यासारखे नवीन संकल्पना या बँकिंग याच्यामध्ये येत आहेत. आणि तुम्हाला सांगतो काही वर्षात राजापूर अर्बन बँकेमध्ये या सेवा नक्कीच चालू झाली. तेवढी आपली IT टीम सक्षम आहे. भविष्यातील नियोजन करताना बँकेने 1000 कोटींचं उद्दिष्ट हे नजरेसमोर ठेवलेलं आहे. शेड्यूल बँक असताना या कोकणामधील ही बँक पहिली बँक असेल की ती शेड्यूल होईल.
ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला ते अखंड हिंदुस्थानचे कैवारी छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या संविधानावर संपूर्ण देश चालतो ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तळेले शाखेच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि तळेले गावातील सर्व तमाम बंधुबांधव अभिनंदन. असं म्हटलं जातं की दिवस आज उराशी घेऊन आला नवीन स्वप्ने, पुन्हा नव्याने नवीन व्हावे नवे नवेसे गाणे. आजच्या तळेले शाखेच्या उद्घाटन प्रसंगी मला विशेष आनंद होतो की आपल्या राजापूरसारख्या ग्रामीण भागामध्ये सहकार क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेली आपली अर्बन बँकेची 11वी शाखेचे निमित्ताने 11व्या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपण सर्व इथे आपण जमलेले आहात. आणि या प्रसंगी मी एवढंच म्हणेन की यापूर्वी आपल्या सर्वांना माहिती असेल की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकारी क्षेत्रातलं जास्तीत जास्त बँका किंवा क्षेत्रातल्या सगळ्या सहकारी सोसायट्या म्हणा, दुग्ध व्यवसाय सोसायटी म्हणा, या पश्चिम महाराष्ट्रामध्ये केल्या जात होत्या. पण आपल्या कोकणामध्ये म्हणावं तसं सहकार रुजत नव्हता. ते रुजवण्याचं काम आपल्या ह्या राजापूरसारख्या ग्रामीण भागामध्ये सहकार क्षेत्रामध्ये बँकेच्या मार्फत आपण करतो आणि त्याची आपण एक प्रचिती आज आपण इथे या बँकेच्या माध्यमातून घेत आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की बँक म्हटली की वेगवेगळ्या घटकांमध्ये या बँकेची गरज असते. मग ते कुठलीही असेल, गृह कर्ज असेल, वाहन कर्ज असेल, आणखी फ्लॅट खरेदी असेल, वैयक्तिक लोन असेल, अशा विविध प्रकारच्या सेवा आपल्या या बँकेमार्फत दिल्या जातात की त्याचा रूट जे आहे, त्याचं मूळ जे आहे ते आपल्या संपूर्ण कुटुंबामध्ये आणि समाजामध्ये आपल्या दिसत असतं. आणि म्हणून आपल्या बँकेच्या सहकारी क्षेत्रामार्फत जी आपण ही सेवा दिली असतो त्याचा उपयोग आपल्या तळागाळातल्या जनसामान्यातल्या लोकांना व्हावा ही एकमेव एक प्रामाणिक इच्छा घेऊन आपण या बँकेचं एक सेवाव्रत म्हणतात तसं आपण चालू ठेवलेलं आहे. आपण सर्वांना माहिती आहे की 102 वर्षाची परंपरा असलेली आपली बँक आज आपल्या आमच्या आयडी साहेबांनी या मगाशी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की 1000 कोटीचा टप्पा गाठण्याचे वाटचाल करीत असलेली आपली बँक, शेड्यूल बँकेचा दर्जा मिळणारी किंवा शेड्यूल बँकेकडे वाटचाल करीत असलेली आपली बँक आज आपल्या इथे शाखेच्या या ब्रँचच्या निमित्ताने आपण तळेले गावाला सेवा देण्यासाठी आपण सज्ज झालेलो आहोत. आणि माझा विश्वास आहे की ज्या पद्धतीने या सिंधुदुर्गामध्ये यापूर्वी साहेब 3 बँका मला वाटतं आहेत, ही 4थी बँक आपण इथे सुरू करतो. आणि या 4थ्या बँकेच्या निमित्ताने आपण सर्वांना मी विश्वास देतो, सर्व आपल्या बँकेच्या कर्मचारी आणि संचालक मंडळाच्या वतीने की आपल्याला कुठेही अशी कमतरता भासणार नाही किंवा कुठेही उणीव राहणार नाही. आणि जास्तीत जास्त आपल्या ग्राहकांना कशा पद्धतीने सेवा देता येतील की आपल्याला माहितीच आहे की आपल्या बँकेमध्ये संपूर्ण अद्यावत म्हणजे ज्या राष्ट्रीयकृत बँका किंवा ज्या प्रायव्हेट बँका असतील त्यांच्याकडे जेवढ्या सुविधा नाहीत त्याहीपेक्षा जास्त अशा पद्धतीच्या अत्याधुनिक सुविधा आपल्या बँकेमार्फत दिल्या जातात. आणि त्याचा लाभ जो आहे तो आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतला जातो. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, या सगळ्या दोन्ही जिल्ह्यामध्ये त्याचा पूर्ण उपयोग घेतला जातो. आणि त्याच पद्धतीचा उपयोग आपल्या या तळेले गावामध्ये होईल. तळेले गावाचे आपले सर्व मान्यवर प्रतिष्ठित बसलेले आहेत, त्यांच्यामार्फत आपले अध्यक्ष साहेब हरिभाई आपल्याला विनंती करतो की या सर्वांना या आपल्या ब्रँचमध्ये जास्तीत जास्त कशा पद्धतीने डिपॉझिट ठेवता येईल, डिपॉझिट नुसतं या बँकेमार्फत जास्तीत जास्त लोनिंग सुद्धा कसं करता येईल. आणि वेगवेगळ्या प्रकारचे म्हटलं असं की ती लोनिंग घेऊन कर्ज सुविधा घेऊन त्या माध्यमातून आपल्या सेवा किंवा आपल्याला गरजा ज्या असतील त्या पूर्ण करता येतील असा मी विश्वास व्यक्त करतो. आणि सर्व संचालकांच्या वतीने व बँक कर्मचाऱ्यांच्या वतीने मी आपल्या सर्व तळेवासियांना धन्यवाद देतो आणि आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसं मी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सन्माननीय व्यक्ती, त्याचप्रमाणे उपस्थितांमध्ये बँकेचे सर्व संचालक, विविध पक्षाचे पदाधिकारी, विविध संघटनाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे कर्मचारी वर्ग, बंधू आणि भगिनी,
1921 साली विजयादशमीच्या मुहूर्तावर 25 सभासदांवर स्थापन झालेली राजापूर अर्बन बँक त्यावेळची पतपेढी आणि तिरपुडकर सर यांच्या माध्यमातून या पतपेढीची सुरुवात झाली आणि आज जवळजवळ 102 वर्षांनंतर आज 405 ठेवी जमा करून जवळजवळ 750 कोटीचा मिश्र व्यवसाय करणारी ही तळकोकणातली अभिनव जगन्नाथ बँक म्हणून आज नावारूपाला आलेली आहे. त्यामध्ये अर्बन बँकेची 11वी शाखा आणि सिंधुदुर्गातील 4थी शाखा या ठिकाणी सुरू होते आणि खरं म्हणजे ही शाखा सुरू होताना खरं म्हणजे तळवासियांचे सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, इथले व्यापारी संघटनेचे लोक असतील, त्या सर्वांनी मिळून या ठिकाणी चांगल्या तऱ्हेने सहकार्य केलेलं आहे. बँकेचे CEO साहेब यांनी प्रस्तावनामध्ये सांगितलं की या ठिकाणी करंट अकाउंट आणि ठेवी ज्या जमा झालेल्या आहेत ते घरामध्ये स्थानिक लोकांचा पाठबळ असल्याशिवाय आपण या कुठल्याच गोष्टी करू शकत नाही. अर्थात तळळे असं सगळ्यांनी या ठिकाणी ही आपली बँक म्हणजे खरोखर सुरुवातीला स्वीकारलेली आहे. त्यामुळे भविष्यात या बँकेची प्रगती त्यांच्यामुळेच आपण करू शकतो हे सर्व आपल्याला या ठिकाणी समजलेले आहे. तर म्हणजे या बँकेला विविध तऱ्हेचे पुरस्कार मिळाले आहेत. पुरस्कार मिळताना बँकेला पुरस्कार मिळाले तसेच मला वाटतं आमच्या कर्मचाऱ्यांना पुरस्कार मिळाले. महसूल अधिकारी म्हणून म्हात्रे साहेब, काळे साहेब, IT क्षेत्रातील थांबे साहेब, उत्कृष्ट कर्मचारी पुरस्कार म्हणून सामंत, ह्या आमच्या कर्मचाऱ्यांसुद्धा या बँकेचे पुरस्कार मिळाले. जेव्हा संपूर्ण बँकेला पुरस्कार मिळतो तेव्हा कर्मचारी वर्गसुद्धा या सगळ्या ह्याला पात्र असतो आणि त्याकडे दाखवून दिलेला आहे. आणि एवढ्या बँकेची प्रगतीच्या यशात खरं म्हणजे कर्मचाऱ्यांचा हा यशाचा भाग असतो आणि कुठल्याही संस्थेचा कर्मचारी वर्ग जेव्हा अलर्ट असतो, चांगला असतो आणि त्यामुळे कुठल्याही संस्थेची प्रगती आपण रोखू शकत नाही, ती चांगल्या तऱ्हेने होत असतो. आमचा सर्व कर्मचारी या बँकेची प्रगतीसाठी झटत असतो आणि मुळात म्हणजे खरं म्हणजे कर्मचारी वर्ग आहेत पण त्यांचा कॅप्टन हा महत्त्वाचा असावा लागतो. मुळात कुटुंबाचा प्रमुख जेवढा मजबूत असेल, जसा गावचा गावकार असतो देवस्थान चालवताना त्याच्या इशाऱ्यात जातं, तसं या आपल्या बँकेचे कॅप्टन प्रमुख साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या माध्यमातून या बँकेची वाटचाल ह्या प्रगतीपथाकडे चाललेली आहे. मला वाटतं 2007 साली साहेबांची या बँकेत नेमणूक झाली. त्याच्यापूर्वी फक्त 35 कोटी म्हणजे 86 वर्षात फक्त 35 कोटीच्या ठेवी होत्या आणि आज 405 कोटीच्या ठेवी, 14 वर्षांमध्ये 370 कोटीच्या ठेवी या ठिकाणी वाढलेल्या आहेत. या सर्व टीमचं खरं म्हणजे कौतुक आहे की साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व कर्मचारी मनापासून या बँकेत काम करत असतात. मुळात काम करताना कर्मचारी आमच्या कधी वेळेचं भान ठेवत नाही. तर इतर बँकांना आपण बघितल्या तर त्यांचं काउंटर 3 वाजता किंवा 4 वाजता बंद होतं. तर राजापूर अर्बन बँक अशी आहे की सर्व सभासदांचं हीच जबाबदारी बँक असल्यामुळे संध्याकाळी 6 वाजता जरी तिथे कस्टमर गेला त्याचं कुठलंही जरी काम असलं तरी ते काम हे कर्मचारी आमच्या आवडीने करत असतात. म्हणूनच हा पल्ला आम्हाला इतक्या वर्षात चांगल्या तऱ्हेने गाठता आला. आज महाराष्ट्रभर कार्यक्षेत्र असणारी ही बँक, तळकोकणातली बँक आणि मला खरं म्हणजे आनंद आहे त्या बँकेवर काम करताना संचालक म्हणून किंवा बोर्ड ऑफ डायरेक्टर म्हणून की 31 मार्चचा ताळेबंद हा ही आमची एकमेव बँक होती की त्या रात्री त्यांनी जाहीर करू शकले. बाकी कुठल्याही बँका 31 मार्चला रात्री 12 नंतर जाहीर करू शकले नाही. पण राजापूर अर्बन बँक ही 31 मार्च 23ला रात्री 12 नंतर आपला संपूर्ण ताळेबंद जाहीर करू शकली. याचा आम्हाला संचालक मंडळ म्हणून अभिमान वाटतो. मुळात सर्व कर्मचारी या ठिकाणी काम करतात आणि काम करत असताना साहेबांच्या माध्यमातून पुढच्या 25 वर्षाचा आपण काय करू शकतो ही संकल्पना ह्या बँकेत आली. आणि मुळात कोऑपरेटिव्ह बँकेची जेव्हा शाखा वाढतात तेव्हा कधी ATM पण सुरू करत नाही, परंतु आम्हाला जेव्हा शाखेच्या परवानगी सगळ्या मिळाल्या तेव्हा त्याच्याबरोबर ATMची पण परमिशन करून घेतली आणि ATMसाठी मोफत सेवा देणारी ही मला वाटतं राजापूर अर्बन बँकच आहे. इतर बँकेत जर आपण ATMचा वापर केला तर मला वाटतं 3 वेळा काढलं तर काही पैसे नसतात, पण जर 4थ्या तुम्ही जेव्हा ATMमधून सर्व्हिस करता तर काही प्रमाणात पैसे कापले जातात. परंतु राजापूर अर्बन बँकेचा ATM असेल तर संपूर्ण सेवा ही आपण त्यांना मोफत देतो. ही जिव्हाळ्याची बँक असल्यामुळे सभासद हित असल्यामुळे जेवढे काही बँकेमार्फत सभासदांना सुखसुविधा देता येतील त्या देण्याचा प्रयत्न आमचे कर्मचारी वर्ग करत असतो. संचालक मंडळ आमचं कसं म्हटलं तर सर्वपक्षीय आहे, परंतु जेव्हा निवडून आल्यानंतर हे सगळे पक्षाचे जे पात्रधारी असतात या आम्ही बँकेच्या बाहेर काढतो आणि संपूर्णपणे एक दिलाने या बँकेचा कारभार सहकार पॅनलच्या माध्यमातून आपण करत असतो. सहकार पॅनल गेले 35 वर्ष या बँकेचं कामकाज करत आहे. त्या बँकेचे प्रमुख अनुशेठ ठाकूर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून सगळ्या पक्षाचेच मोड बांधून त्यांनी या ठिकाणी या बँकेचं काम केलं आहे आणि सगळे एक असल्यामुळे आज आपण या बँकेची प्रगती करत असतो.
संचालक मंडळाने जे काही कार्यक्रम तयार केले, जे कर्मचाऱ्यांना प्रशासनासमोर ठेवले, ते प्रशासनाने संपूर्णपणे आपल्याच परीने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. त्याचाच भाग म्हणून आता ही आमची 11वी शाखा आणि 12वी शाखा गुहागर तालुक्यामध्ये शृंगारतळी येथेमध्ये एंडपर्यंत नक्की सुरू होईल आणि भविष्यात महाराष्ट्रभर कसं त्याचं कार्यक्रम वाढवता येईल ते वाढण्याचा प्रयत्न आपण नक्कीच प्रयत्न करू. यासाठी सभासदांचं पाठबळ आम्हाला नक्कीच लागणार आहे. जसे तळ्यातले आम्हाला इथली सगळे माणसं भेटली, अशीच प्रत्येक ठिकाणी माणसं भेटत गेली. म्हणून हा प्रगतीपथाचा आलेख आम्हाला तुमच्यासमोर मांडता आलं, तुमच्याबरोबर बोलता आलं. पुन्हा एकदा सर्वांचे प्रमुख पाहुणे या ठिकाणी आपण आले, आमच्या बँकेला सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. राजापूर अर्बन बँक या शाखेचं उद्घाटन प्रसंगी या बँकेचे चेअरमन हनीफजी, माझे मित्र दिलीपजी तळेकर, या बँकेचे सर्व संचालक, कर्मचारी, पत्रकार, सर्व बांधवांनो, प्रथमतः या राजापूर अर्बन बँकेसाठी मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने आणि तळे गावच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर राजापूर अर्बन बँकेने एक 3 ते 4 वर्षापूर्वी या तळ्याच्या ठिकाणी पिगमीसाठी सुरुवात केली आणि पिगमीची सुरुवात करत असताना आज या ठिकाणी आपली भव्य दिव्य शाखा या ठिकाणी आज संपन्न होत आहे. खरंच तळ्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, समाजकारणाच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल राजापूर बँकेने उचललेलं आहे. त्यामुळे मनापासून धन्यवाद. या ठिकाणी या बँकेचे CEO यांनी सांगितलं, एक बँकेचा लेखाजोखा आपल्यासमोर सादर केला. काही बँक सुरू होण्यापूर्वी बँकेचे डिपॉझिट तळ्याच्या ठिकाणी जमा झाले हेही सांगितलं. परंतु सहकार क्षेत्रात काम करत असताना आणि जर आपल्याकडे लोन कर्ज वाढायचं असेल, आपण या ठिकाणी 10% डिव्हिडंड देतात, तो कमी झाला तरी चालेल. परंतु या ठिकाणी जे सुशिक्षित बेकार आहेत, व्यवसाय करणारे आहेत, मग तो वाहन चालक असेल किंवा अन्य असेल, या बाजूला आमचं कासारडे गाव आहे, त्या ठिकाणी वाळूचा मोठा व्यवसाय आहे आणि त्या ठिकाणी ज्यावेळी वाहनं घेतील त्यावेळी जर 1% व्याज त्या वाहनांना आपण बँकेमार्फत दिला तर आपल्या बँकेचा टर्नओव्हर वाढायला वेळ लागणार नाही, अशी माझी इच्छा आहे. आणि या गोष्टीचा आपण सर्व संचालक मंडळाने, कारण आम्ही लहान आहोत, सहकार क्षेत्रात नवीन आहोत, परंतु या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ सगळी मंडळी, अनुभवी मंडळी बसलेली आहेत, नक्कीच या गोष्टीचा विचार करतील. पुन्हा एकदा या ठिकाणी आम्हाला जो बोलवून आमचा मान सन्मान केला, आमच्या तळ्याचा बहुमान दिला, त्याबद्दल मी या संचालक मंडळाचं ऋण व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद. राजापूर अर्बनच्या आजच्या या तळ्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित सिंधुदुर्ग जिल्ह्याचे वित्त माजी सभापती, आमचे मित्र बाळा जठार साहेब, या बँकेचे सर्व अध्यक्ष, आमचे मित्र हनीफ काजी, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, व्यासपीठावर उपस्थित कासारडे गावचे सरपंच नकाशे मॅडम, कासारडे गावचे माजी सरपंच आमचे मित्र संतोषजी पारकर, रणेश शेटे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समपत्रकारी मान्यवर आणि बंधू भगिनी, मित्र, खरेखर आज करण्यासाठी आनंदाचा दिवस आहे.
मी अनिलजीला धन्यवाद देईन की आपण ही शाखा तळ्यामध्ये आपण आज सुरू केली. त्या तळ्यामध्ये 4 ते 5 बँका आहेत. साधी साहेब आपली बँक म्हणून आम्ही या बँकेकडे बघतो. आपण ही शाखा सुरू केली, बरोबर आपली बँक मध्ये आज आपल्या तळ्यामध्ये आली. अनेक बँका या ठिकाणी आहेत. मी कर्मचाऱ्यांना सांगेन, मॅनेजर साहेब बेदी साहेबांना सांगेन की या बँकेमध्ये काम करत असताना आपल्याकडे ते खातेदार येतील, त्या खातेदारांना आपण प्रेमाची वागणूक द्या, प्रेमाने जवळ करा. आपण या ठिकाणी प्रेम दिलात तर खरोखरच ते तळा असेल, खातेदार असेल, आजूबाजूचा परिसर आपल्याला प्रेम देईल. जी इतर बँकेमध्ये आमच्या खातेदारांना वागणूक मिळते, त्यामुळे आज ही शाखा ओपन झाल्यानंतर आपली शाखा झाली असं काही साहेब आम्हाला वाटतं. तसं प्रस्तावना करताना बँकेचा लेखाजोखा सांगितला, आलेख सांगितला. मी तुम्हाला विश्वास देतो, हे सर्व व्यासपीठावर बसले मान्यवर आहेत, समोर आहेत, या सर्वांच्या तर्फे आपल्याला विश्वास देतो की येत्या काळात जसं आपण रँकिंग सांगितलं, पहिल्या 3 शाखामध्ये आपली तळाची शाखा असणार, ती धाराशिवला राहणार नाही. या ठिकाणी आपला जो आलेख आहे तो खरोखरच तळाची शाखा मोडून काढेल. म्हणजे एवढा आपल्या तळाच्या शाखेचं गुंतवणूक ठेवीदार या ठिकाणी होतील असं मला विश्वास वाटतो. आज या ठिकाणी आपण बँकेचं ओपनिंग केला, लोकांच्या सेवेसाठी आजपासून बँक आमच्यासाठी आपली सुरू झाली. खरोखरच आपले धन्यवाद मानायचे थोडे आहेत. येत्या काळात आपण ज्यावेळी एका वर्षाने कार्यक्रम करू तेव्हा आपण सांगाल की खरोखरच कडेकरजी मी इकडे बँक चालू करून खरोखरच चांगलं केलं. अशा प्रकारचं प्रेम, अशा प्रकारचे व्यवहार या ठिकाणी बँकेमध्ये गुंतवणूक होतील. आपण या ठिकाणी बोलून आम्हाला आमचा मानसन्मान केला, त्याबद्दल मी सर्व तळेगाव गावाच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. आणि ही बँक वटवृक्षाप्रमाणे या बँकेच्या शाखा वाढत जाऊन या बँकेचा शिखर चढव बँक अशा प्रकारचं मी प्रार्थना गांगेश्वराकडे करेन. आणि तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य मागे गांगेश्वरांनी द्यावं अशा प्रकारची मी प्रार्थना गांगेश्वराला करेन. आणि पुन्हा एकदा या बँकेसाठी शुभेच्छा देईन आणि इथेच थांबेन. जय हिंद, जय भारत. राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे 11व्या शाखेच्या निमित्ताने आपण उपस्थित आहोत. यासाठी या व्यासपीठावर राजापूर अर्बन बँकेचे अध्यक्ष अजितभाई काजी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी CEO शेखर कुमार अहिरे साहेब आणि तळेतील राजकीय, सामाजिक, व्यापारी क्षेत्रातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर तसेच कणकवली आजूबाजूतील पंचक्रोशीतील सर्व मान्यवर उपस्थित आहात. तसेच माझ्यासमोर बँकेचे सर्व कर्मचारी, अधिकारी आणि उद्योजक उपस्थित आहेत. आज खरोखर मला अभिमान असं वाटतंय, राजापूर हे नाव लौकिक करायचं आणि टिकवण्याचं काम हे राजापूर अर्बन बँक हे तालुक्यात नव्हे, तालुक्याच्या बाहेर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातही करत आहे. त्यासाठी प्रथमतः मला या बँकेचे मी त्यांना कोच म्हणेन, कोच शेखर कुमार अहिरे साहेब
यांनी या बँकेला उत्तरोत्तर प्रगती केलेली आहे. त्यासाठी त्यांचे संचालक मंडळ जे असतात, विद्यमान संचालक मंडळ, त्यांनी त्यांना साथ दिलेली आहे. आणि बँकेचे सर्व कर्मचारी अधिकारी यांनी अहोरात्र मेहनत करून आज बँकेला या शिखरावरती नेलेलं आहे. राजापूर अर्बन बँकेची एक शाखा सिंधुदुर्गच्या टोकाला आहे, कुडाळमध्ये आहे, आणि आता 12वी शाखा ही शृंगारदेवीला सुरू होणार आहे. तर 2 जिल्ह्यांचे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग 2 जिल्ह्यांच्या टोकाला बँक पोहोचलेली आहे. भविष्यात ही बँक या 2 जिल्ह्याच्या बाहेर महाराष्ट्रभर नावलौकिक करावे अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. मी तळेवासियांना आज एक आवाहन करेन, आमच्या राजापूर अर्बन बँक ही एक सामान्य जनतेसाठी कार्य करणारी बँक आहे. त्या बँकेकडून आपल्याला राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जर आपल्याला गेलो तर तिथे आपल्याला लोन मिळण्यासाठी, अकाउंट ओपनिंग करण्यासाठी खूप खटपट करावी लागते. परंतु जर आपण राजापूर अर्बन बँकेमध्ये गेला तर तुम्हाला तिथे त्या तिकडचे अधिकारी वर्ग तुम्हाला व्यवस्थित बँकेचे कार्यकाळ कामकाज समजून सांगतील आणि तुम्हाला आवश्यक ती मदत करण्यासाठी सदैव तयार असतात. हनीफबाईंचं एक विशेष असं आहे, हनीफबाई ते आज अध्यक्ष आहेत. ज्यावेळेस हनीफबाई अध्यक्ष होतात तेव्हा बँकेची नवीन शाखा त्यांच्या अध्यक्ष काळामध्ये सुरू होते. त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या दुसऱ्या टर्ममध्येही नवीन बँकेचं ओपनिंग केलं. म्हणून हनीफबाई तुमचे खूप खूप शुभेच्छा. एवढं करून मी माझ्या शुभेच्छा संपेल. धन्यवाद. गेली 30-35 वर्ष मी या संचालकांबरोबर आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये भाग घेतो, त्यांच्याबरोबर राहतो. अजूनही खूप वक्तव्य बोलायचे, त्यामुळे तळे येथील सर्व ग्रामस्थ व्यापारी वर्ग या सर्वांना मी शुभेच्छा देतो, त्यांचे धन्यवाद देतो. त्यांनी या बँकेच्या सर्व सुखसोयी आणि जे काही उद्दिष्ट आहेत, जे काही आपल्याला बोर्डा दिले आणि माहिती दिली त्याचा लाभ घ्यावा आणि ही बँक प्रगतीतून यावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन माझी चर्चा करू शकतो. तरळे या गावी मी बाळाशेठ मी लवकरच आठवणार आहे, कारण बाळाने आवाजच केला की 2 मिनिटात काय आठवत जास्त काय. आता राजकीय असल्यामुळे जवळ बघितले असल्यामुळे लवकर थोडक्यात आठवणार आहे. मी बँकेच्या कुठल्याही बाकी विषयावर बोलणार नाही. तुमचे जे काही सवाल आहेत त्याच्यावरच मी बोलणार आहे की आपण कसे चालणार आहोत. तर 11व्या शाखेचं आज उद्घाटन, ह्या उद्घाटन प्रसंगी सन्माननीय व्यासपीठ उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, 102 वर्ष या बँकेला जवळजवळ पूर्ण झाली आणि शतक महोत्सव पार करून ह्या तळकोकणातली एकमेव कोऑपरेटिव्ह संस्था आहे, बँक आहे, ती आज आपण 100 वर्ष पूर्ण करून म्हणजे शतक महोत्सव आपण साजरा केला ती अशी बँक. आज बँकेबद्दल मी बोलायचं झालं तर बऱ्याचशा आमच्या आयरे साहेबांनी तुम्हाला बँकेची जी लेखाजोखा जो तुम्हाला बँकेबद्दलची जी माहिती होती ती आयरे साहेबांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि ती आकडेवारीनुसार तुम्हाला मिळालेली आहे. मी बाळासाहेब एकच सांगेन की ही बँक गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची आहे. ज्या अगदी राजापूर शहरात एक छोटंसं एक वृक्ष 100 वर्षापूर्वी ज्या एक समविचारी लोकांनी जो आज हा वृक्ष लावला त्याचा आज वटवृक्ष होतोय हे अभिमानाने सांगेन की आज आपण गेली मी 2007ला या बँकेमध्ये प्रवेश केला. 2007ला ज्या वेळेला बँकेमध्ये प्रवेश केला त्यावेळेला
33 कोटी डिपॉझिट होतं बँकेचं. आणि आम्ही जेव्हा बँकेत पळवणकर असतील, मी असो, असे सगळे नवीन संचालक आणि जुन्याने नवीन याची सगळी मोठ तयार झाली. आणि आपण जेव्हा केलं त्यावेळेला अहिरे साहेब सुद्धा त्यात 2007 साली या अर्बन बँकेमध्ये रुजू झाले. आज आपण प्रशासनाला नक्कीच आम्ही त्याचा मान देतो या बँकेच्या प्रगतीला. परंतु मी एक सांगू इच्छितो की जोपर्यंत प्रशासन आणि संचालक जोपर्यंत एकत्र नसतात, ज्या वेळेला संचालकांनी त्याला प्रशासनाला फ्री हँड जेव्हा देतो त्यावेळेलाच एखादी संस्था ही अशी भरावी घेते. अन्यथा आपण जर त्याला एक मी कोणतरी संचालक आहे, मी चेअरमन आहे, मी माझा रुबाब दाखवीन असं कधीही आजपर्यंत आमच्याकडे झालेलं नाही. आज गेल्या निवडणुकीला मी सांगतो, आमचे सहकार पॅनलच्या माध्यमातून अनिल शेठ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही सहकारातली निवडणूक लढली. ठीक आहे, जय पराजय होत असतात. आमचे 10 संचालक निवडून आले, 4 विरोधी पक्षाचे आले. परंतु मी ज्या वेळेला सुरुवातीला चेअरमन झालो त्यावेळेला त्या चौघांनाही एकत्र बसवलं. राजकारण निवडणुकीत जे काय झालं असेल ते या संस्थेच्या बाहेर ठेवा आणि तुम्ही इथे बँकेचे एक ट्रस्टी म्हणून आलाय, आपण सगळ्यांनी एक कुटुंब म्हणून वागूया. आणि त्याचं हे उदाहरण दिसतोय. आम्ही आमचे सगळेच्या सगळे संचालक ह्या राजापूरच्या अर्बन बँकेसाठी अहोरात्र काम करतोय आणि काम करत राहणार. प्रशासनाला आम्ही पूर्ण सहकार्य करत आहोत. त्यामुळे ही आज बँक ही 400 कोटीचा टप्पा गाठू शकली. दुसरा राहिला प्रश्न, तुमचं म्हणणं आहे की सभासदांना सन्मानाची वागणूक, हे आमचं ब्रीद वाक्य आहे. पहिला सभासद, नंतर ज्या दिवशी सभासदाला सन्मानाची वागणूक ज्या दिवशी तरळे ब्रँचमध्ये मिळणार नाही, तर मी अध्यक्ष या नात्याने तुम्हाला सांगतो, तुम्ही जनरल मॅनेजर असतील, सीओ साहेबांचा फोन नंबर तिथे असेल, संचालकांचा सगळ्यांचा बोर्ड असेल, त्या संचालक किंवा चेअरमन यांना तुम्ही फोन करायचा आहे. आमचं सांगणंच आहे, जर आपण व्यवसाय करायला आलो, व्यवसाय करण्याला आपल्याला एक व्यापारी म्हणून तिथे बसायचं आहे. कुठल्याही सभासदाला निराश करून पाठवू नका, उद्धट बोलू नका. हा आमचा सर्व संचालक वर्गाचा आमचा ब्रीद वाक्य आहे. आणि त्यांना आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, सात कर्मचाऱ्यांना, कुठल्याही पद्धतीत आमचे सभासद, आम्ही सभासदांच्या जीवावर आम्ही या बँकेत ट्रस्टी म्हणून काम करतोय. त्यामुळे कुठल्याही पद्धतीत आम्ही आमच्या सभासदांचा अपमान सहन करणार नाही. दुसरी गोष्ट नाही, व्याजाच्या संदर्भात जटार साहेब आपण बोललात, आम्ही म्हणणार नाही की आम्ही लगेच सूट देतो म्हणून. परंतु आमच्याकडे ज्या वेळेला अशी परिस्थिती येईल की तुम्ही मॅनेजरशी बोला, बसा, आपलं सुद्धा रिबेट आहे, आपण देतो 2%, जो नियमित कर्ज भरतो 1% ॲडव्हान्समध्ये, 1 हप्ता ॲडव्हान्समध्ये ज्या वेळेला त्या कर्ज खात्यात जमा असतो आणि रेग्युलर त्याला 2% रिबीट आमच्याकडे आहे. परंतु त्याचा लाभ घेण्यासाठी सभासदांनी प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. आणि तो प्रामाणिक प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला असं कुठेही जाणवणार नाही की ह्या बँकेत एवढं व्याज आणि आपल्याकडे एवढे व्याज. ज्या वेळेला आपण त्या प्रामाणिक त्यावेळेला परतफेड होईल, त्याला लाभ मिळण्याशिवाय राहणार नाही. आणि व्याजाची आमची जी आहे ती काय आपण हे करत नाही. आम्ही पूर्ण जे आज सहकार क्षेत्रात ज्या ज्या बँका आहेत, आम्हाला 1%, अर्धा टक्का जास्त ठेवून आमच्याकडे कोण साहेब येणार नाही. पण कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये जो नियम आहे त्या नियमानुसार तसं RBIच्या धोरणाप्रमाणे आम्ही चालणार. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सर्व व्यासपीठावरच्या मान्यवरांना विनंती करेन की आपण आज आलात, मी अध्यक्ष म्हणून मी तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानेन. त्याचप्रमाणे आपण आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवलात. तसंच प्रेक्षकांमध्ये सुद्धा आमचे मुल्लासाहेब सुद्धा आहेत, सगळे सर मान्यवर यांना मी त्यांचा आभार मानेन. आणि मी त्याला एक विनंती करीन हात जोडून की जरी राजापूर अर्बन बँक असली, रत्नागिरी जिल्ह्यातली आम्ही असेल, तरी पूर्वी आपला जिल्हा एकच होता. आपण एका मायेची लेकरं होते. आम्ही आज सुद्धा तेच म्हणतोय. आणि राजापूर सर्वात जवळ जर सिंधुदुर्गाचं जर हे असेल, जवळचं नातं असेल तर राजापूर आहे. आणि म्हणूनच आम्ही सिंधुदुर्गात आज ही 4थी ब्रँच आज आपण ओपन करत आहोत. अजून उद्घाटन झालंय ना, हे सगळं आठवल्यानंतर आपल्याला ते उद्घाटनाला जायचं आहे.
तर मी जास्त वेळ घेणार नाही. बाळासाहेबच्या आदेशानुसार पुन्हा एकदा सर्वांना या शुभदिनी मी शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी इथे आमच्या विनंतीला मान देऊन आपण आलात त्याबद्दल आभार मानतो आणि मी माझं लांबलेलं 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय सरकार. आज तळेरा बँकेच्या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय मान्यवर श्री रवींद्रनाथ ठाकूर देसाई साहेब, सौ निशा विद्याधर नकाशे मॅडम, सन्माननीय रवींद्र उर्फ बाळासाहेब शेटर साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित स्वप्नील कल्याणकर साहेब, सन्माननीय तेजस्वी जमदाडे, त्याचप्रमाणे उपस्थित संतोषजी पारकर, सन्माननीय दिलीप तळेकर, सन्माननीय श्री मनोज महाडिक साहेब, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष सन्माननीय अनिल करमुरकर साहेब, संचालक मंडळ, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सर्व सदस्य, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री शेखर कुमार अहिरे साहेब, तसेच उपस्थित असलेले सन्माननीय सभासद, बंधू भगिनी, कर्मचारी वृंद व पत्रकार बंधूंनो, आपण गेले 2 तास झालेल्या तळेरा शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहून अतिशय चांगल्या प्रकारे शोभा आपण वाढवली. अतिशय चांगल्या प्रकारचं मोलाचं सहकार्य आपण केलेलं आहे. प्रथमतः मी सन्माननीय अध्यक्ष महोदय यांचे व बँकेचे वतीने आपल्या सर्वांचे आभार मानून आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन आभार व्यक्त करतो. हा विलोभनीय व अविस्मरणीय उद्घाटन सोहळा पार पाडण्याकामी अनेक मान्यवरांनी वेळोवेळी सहकार्याची भूमिका घेऊन योगदान देत शाखा उघडण्याचा हातभार लावलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा असे सन्माननीय जमदाडे कुटुंबीय, यामध्ये श्री व सौ नेहा तेजस जमदाडे व त्यांच्या मातोश्री श्रीमती पद्मजा जमदाडे यांनी बँकेला मोक्याच्या ठिकाणी अल्पावधीत प्रशस्त इमारती सुयोग्य अशी जागा उपलब्ध करून दिली. यांनी त्यांचे मी सदस्य आभारी आहे. यासाठी कमीत कमी वेळेत इमारत उभी करून दिल्याबद्दल बिल्डर श्री प्रनिल शेट्टे यांचे देखील आम्ही जाहीर आभार मानतो. विशेषतः या ग्रामपंचायतीतील सर्व सदस्य, शासकीय यंत्रणेतील सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद यांचे देखील आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मंडप सजावट करणारे श्री राणे यांचे आभार. अल्पोपहाराची या ठिकाणी अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करणारे श्री साईप्रसाद व सागर डंबे यांचे आम्ही आभार मानतो. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे अधिकारी यांचे देखील आभार. आणि सर्वात शेवटी आपण सर्व मान्यवर बँकेच्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित राहिलात. त्याप्रमाणे या तळेरा पंचकोशीतील सर्व जी गावं आहेत त्यामध्ये वारगाव असेल, नांदगाव असेल, कासारडे असेल, वैभववाडी आणि तळे या पंचकोशीतील नागरिक यांना शतशः धन्यवाद देऊन आपण सर्वांचे आभार मानूया.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.